Hello students, today we study double angle formulae. Double angle formulas are, first formula is sin 2 theta is equal to 2 sin theta into cos theta. आता हे जे डबल अँगल फॉर्म्युलेज आहेत त्याचे आपण हाफ अँगलमध्ये कन्व्हर्जन करतो. पण हाफ अँगलमध्ये कन्व्हर्जन कसं करायचं किंवा ते पाठ करत बसायचं का, त्यापेक्षा आपण एक शॉर्ट ट्रिक बघू फाइंड आउट करण्यासाठी. हाफ अँगल फॉर्म्युले फाइंड आउट करण्यासाठी जिथं अँगल आहे त्याला फक्त डिवायडेड बाय काय करायचा, 2. हे फक्त ट्रिकसाठी आहे. टू कॉस थीटा अपॉन 2. आता ह्या 2ला काय होईल इथं कॅन्सल, मिळेल काय आपल्याला साइन थीटा इज इक्वल टू 2 साइन थीटा अपॉन 2 इंटू कॉस थीटा अपॉन 2. फॉर्म्युले पाठ करण्याची गरज नाही, एक फॉर्म्युला फक्त लक्षात ठेवा. साइन 2 थीटा इज इक्वल टू काय असतो, 2 साइन थीटा इंटू कॉस थीटा. नेक्स्ट कॉस 2 थीटा इज इक्वल टू 2 कॉस स्क्वेअर थीटा मायनस 1. ह्याचंही कन्वर्जन हाफ अँगल्समध्ये करताना इथल्याही प्रत्येक अँगलला डिवायडेड बाय 2 करायचा. 2 इंटू कॉस स्क्वेअर थीटा अपॉन 2. जिथे अँगल आहे तिथंच फक्त डिवायडेड बाय 2, जिथं नंबर असेल तिथं डिवायडेड बाय 2 करायचा नाही. ही फक्त ट्रिक आहे. मग कॉस थीटा इज इक्वल टू काय मिळेल आपल्याला, 2 कॉस स्क्वेअर थीटा अपॉन 2 मायनस 1. हा 2 बाहेरच्या 2ला कॅन्सल होत नाही. अँगलमधला कुठलाही नंबर हा बाहेर शिफ्ट करता येत नाही कारण तो अँगल आहे. कॉस 2 थीटा इज इक्वल टू कॉस स्क्वेअर थीटा मायनस साइन स्क्वेअर थीटा. ह्याचंही हाफ अँगल फॉर्म्युलेमध्ये कन्वर्जन करताना कॉस 2 थीटा डिवायडेड बाय 2 इंटू कॉस स्क्वेअर थीटा डिवायडेड बाय 2 मायनस साइन स्क्वेअर थीटा डिवायडेड बाय 2. इथंही हा 2ला कॅन्सल होईल, उरेल काय कॉस थीटा इज इक्वल टू कॉस स्क्वेअर थीटा अपॉन 2 मायनस साइन स्क्वेअर थीटा डिवायडेड बाय 2. नेक्स्ट वन कॉस 2 थीटा इज इक्वल टू 1 मायनस 2 साइन स्क्वेअर थीटा. इथंही कॉस 2 थीटा डिवायडेड बाय 2, जिथं अँगल आहे तिथं फक्त डिवायडेड बाय 2 करा. इथला 2 फक्त इथला कॅन्सल होईल. कॉस थीटा इज इक्वल टू आणखीन एक रिझल्ट मिळेल 1 मायनस 2 साइन स्क्वेअर थीटा अपॉन 2. थँक्यू.